आता जे इलेक्शन येणार आहेत महाराष्ट्राचे, त्यासाठी लोकांनी काय विचार करायला पाहिजे वोट करताना? कारण का डेव्हलपमेंट डेफिनेटली लोकांना दिसते, पण ते वोट्समध्ये कन्व्हर्जन होत नाही बीजेपीसाठी. तर काय स्ट्रॅटेजी असेल आपली आणि काय लोकांनी ध्यानात घ्यावं जेव्हा एखाद्या व्यक्तीला किंवा एखाद्या पार्टीला आपण वोट करतो? एक तर यावेळेला लोकसभेमध्ये जो सेटबॅक व्हायचं एक मोठं कारण हेही आहे की विरोधकांनी त्यांचे रिलेशन्स आणि रिसोर्सेस वापरून मोठ्या प्रमाणावर लोकांची नावं डिलीट केली. आणि आम्ही इतके घंगाळ आहोत की आम्हाला वोटिंगच्या दिवशीच कळलं. ऑनलाईन आहे ना यादी, बाबा वेळेत चेक करणार. पण त्यांचं ते रोजचं काम नाही आहे, ते रोजच्या सगळ्या व्यवहारात आहेत. आमच्या पार्टीचं काम होतं किंवा यांचं नाव आहे का, यांचं नाव आहे नाही, तर वेळेत ऑब्जेक्शन करणार. बरोबर. तर यावेळेला आम्ही खूप काळजी घेऊन ते डिलीट झालेलं नाव आणतो, भांडतो, सगळं आहे. पण मेजर भाग हा आहे की तिथे गेल्यानंतर तो मग आणखी 4 ठिकाणी शोधण्याच्या फंदात पडतो. आमच्या केडरची जबाबदारी आहे की तुमचं वोटिंग हे लिस्टमध्ये आहे की नाही बघा. आणि त्यांना हाताबाहेर पडून दिवाळीनंतर निवडणूक असल्यामुळे लवकर या तुम्ही दिवाळीनंतर. आज एक आमचा खास माणूस 8 दिवसासाठी गेला, 9व्या दिवशी नका राहू. तर तसं करून वोटिंग पर्सेंटेज वाढवायला लागेल. पुन्हा तेच रिपीट करेल. किती नाही गेल्या असेल आमच्या 3,000, 5,000, 8,000, 9,000. मिलिटरी किती नावं झाली त्या कोथरूड विधानसभेत? 44,000 नावं झाली, 44,000. अशी कशी काय झाली? काही योजना झाली ना त्यासाठी. मग आम्ही एवढं राजकारण करतो, मग म्हणजे आम्ही त्याला काय म्हणून आमचं असंच व्हायला पाहिजे, कारण आम्हाला डोकंच नाही, आमच्याकडे विजन नाही, आमच्याकडे माहिती नाही, आमच्याकडे यंत्रणा नाही, आम्ही खरं राजकारण जाऊच नाही. विरोधकांनी 44,000 नावं एका विधानसभेत उडवली. बरोबर. ना तुम्ही. आम्हाला पुढच्या जमान्यात ते सगळं नेट करून घ्यायला लागेल. लोकांना म्हणायला लागेल की एक मालेगाव 1,98,000 पैकी 1,94,000 मतं विरोधकांना टाकतो. जागे नाही झालं तर बांगलादेशमध्ये वेळ नाही लागणार. उज्ज्वल निकमसारखा माणूस, ज्या माणसाचा रोज नमस्कार करून दर्शन घ्यावं, तो माणूस केवळ 13,000 पडतो का? 73,000 लीड म्हणून तो येत त्या सगळ्या अल्पसंख्याकांच्या बेल्टमध्ये आल्यानंतर तिला 73,000 लीड संपून वर 13,000 लोड पडतो. म्हणजे मला कुठल्या जातीबद्दल काही म्हणायचं नाही. माझं मुस्लिम आणि हिंदू या प्रश्नाबाबत असंच म्हणणं आहे की शेवटी 23 कोटी मुसलमान किंवा भारतातून ते बाहेर फेकून देऊ शकणार नाही. लोकलचे पाकिस्तान जाऊन त्यांना ह्या देशामध्ये ॲसिमिलेट करायचं असेल, सामावून घ्यायचं असेल, तर त्यांना हे लक्षात आणून देण्याची आवश्यकता आहे. तुम्ही जसं इतके ह्या देशाच्या सगळ्या फॅसिलिटीज सगळ्या तुम्हाला आहेत, तरी तुम्ही जर अँटी वोटिंग करणार असाल, कुठल्या ना कुठल्या कारणाने करणार असाल, तर तुम्ही एकगट्टा वोटिंग केल्यानंतरही आम्ही इतकी आहोत, आम्ही एकगट्टा वोटिंग केल्यानंतर तुमचं एकगट्टा वोटिंग काही टिकतच नाही ना. बरोबर आहे. मला सांगा की त्या धुळे लोकसभा मतदारसंघात आम्ही हरलो, असं शहर वाईज जाऊ, लोकांनी कंटाळा केल्याची यादी काढली, तर 3,000च्या अगेन्स्ट 30-35,000 नावं. मग एक विशिष्ट समाज हा दुबईमधून वोटिंगला माणसं आणतो, तुम्ही शहरातल्या शहरात तर जा ना वोटिंगला बाबा. आणि ही जाणीव आता लोकांना दिली पाहिजे की याचं बीजेपीला फरक पडतं की नाही, पार्टीवर पडतो. बरोबर. सर्वसामान्यांवर पण पडेल. ज्या प्रकाराने चाललंय सगळं, सर्वसामान्य माणसाला म्हटलं पाहिजे की जे चित्र पाहताय बांगलादेशमध्ये, महाराष्ट्र इंग्लंडमध्ये जी घटना आता घडली आहे, तो अख्खा इंग्लंड जागा झाला, अख्खा युके जागा झाला. एका डान्सची प्रॅक्टिस चाललेल्या ठिकाणी एक माथेबरोबर घुसला, 6 मुली ऑन स्पॉट मारल्या त्यांनी, अख्खा इंग्लंड उठला. सगळ्या जगामधला त्या ठिकाणचा नागरिक, सगळ्या जगाला एक कॉमन प्रश्न आहे, त्याच्याविरुद्ध उठला. आता फ्रान्समध्ये उठला, आणि इंग्लंडमध्ये उठला, आता अमेरिकेतही उठला. मग आम्ही काय प्रत्येक गोष्ट इतरांनी केल्यानंतरच करणार आहोत का? वेळेत सॉल्व झालं पाहिजे. पुन्हा म्हणजे मुसलमानांचा द्वेष नाही, त्यांचा विकास झालाच पाहिजे. तर ते अविकसित राहिले तर देशाच्या विकासावर परिणाम होणार. बरोबर. त्यांना एवढ्या मोठ्या संख्येने पाकिस्तानमध्ये पाठवता येत नाही, कारणही नाही पाठवण्याचं. बरोबर. पण त्यांनी आपल्या धर्माचा सन्मान जसा आपण राखतो,
तसं इतरांना त्यांच्या धर्माचा सन्मान राखू द्यावा. बरोबर आहे. म्हणजे मुद्दा काय आहे, तर एका वाक्यात हा विषय संपवतो की काँग्रेस आणि बीजेपीचं वांग असेल तर याच मुद्द्यावर आहे. हो. काँग्रेसचं म्हणणं असं आहे की ते 500 वर्ष रूलर्स होते, त्यांचा या देशावर अधिकार आहे. मग अधिकार असं हरकत नाही, ते समान नागरिक आहेत ना, त्यांनाही सगळं मिळतं, आम्हाला मिळतं. पण आमचं 5,000 वर्ष होतं राज्यात, त्याचं काय करायचं? दे वेर रुलर फॉर 1200 ते इंग्रजीपर्यंत. बरोबर. 500 पण नाही होत. बरोबर, 500 पण नाही. त्या दरम्यान शिवाजी महाराज आले, तरी हिंदवी स्वराज्य स्थापन केलं आणि सोडो की पळो तुम्हाला करून सोडलं. ज्याला तुमचं 500 मान्य करू, आमचं 5,000 मान्य करा ना बाबा. तर मूळ देश कोणाचा, यावर काँग्रेस आणि बीजेपी मध्ये वाद आहे. ते एकदा मान्य केलं काँग्रेसने की मूळ देश हिंदूंचाच, इतरांना काय करून त्यांना पधरावू देत. शिवाजी महाराजांनी सर्व धर्माच्या लोकांना, पर्शियन मधून सगळ्यांना प्रार्थनास्थळासाठी जागा दिल्या. बरोबर. मग त्यांनी जागा दिल्या का तुझ्या मस्जिदी तोडल्या? ठीक आहे, आमची देवळं तोडायला कुठे निघाला? बरोबर. आम्ही आमच्या देवळात पूजा करतो, त्याचं तुम्हाला अविश्वास असल्या कारण नाही. तुम्ही तुमच्या मस्जिदीमध्ये नमाज अदा करा, आमचं काही ऑब्जेक्शन नाही. जसं तुमच्या भोंग्याचा त्रास होत असेल, तुम्ही ओळख, तुमच्या आरतीचा होतो की आम्हाला त्रास, जर आरतीलाही भोंगा नाही, मस्जिद नमाजला पण नाही. प्रत्येकाने आपल्या आपली आरती आणि हे विदाऊट भोंगा करा. हे विषय आहेत का तुम्ही वेळेस तिथे घुसाघुशी करणार? अरे महाराष्ट्रात एक किल्ला शिल्लक नाही ठेवला. चाललाय ना विशाळगडचा विषय, प्रतापगड पायथ्याचा विषय झाला, राजगडचा झाला, एक सोडला नाही. कशासाठी? सगळ्या ठिकाणी तुम्हाला अतिक्रमण पाहिजे. बरोबर. तुम्हाला नमाज पडण्यासाठी जागा पाहिजे दिल्यात, दफनभूमी दिल्यात. दफनभूमीमुळे नवीन प्रश्न जो निर्माण झाला की आपल्या स्मशानभूमीला जागा वारंवार द्यावीच लागत. एकदा दिली की ती 100 वर्ष. बरोबर. माणूस जाळला, राग घेऊन गेला आणि नदीत वाहून टाकली, शेतात टाकली. तुमच्या दफनभूमीमुळे सारखं तुम्हाला जागा द्यावी लागते. बरोबर. नाही म्हणते का कोणी? पण तुमच्या धर्म जर दफन मांडत असेल तर दफन, पण तुम्ही हे पण मान्य करणार नाही आणि कोणी म्हणणार पण नाही किंवा दफनभूमी ही स्टोरेड करा, नाही म्हणणार. अजून देऊ लँड कोणी काय ऑब्जेक्शन घेतलंय का? मग तुमचा हिंदूंच्या विषयावर ऑब्जेक्शन, एवढाच विषय आहे. बरोबर आहे. आणि हा हिंदू मुस्लिम दोघांना बसून समजावून जाण्याचा विषय आहे. वगैरे झंझट काय आहे, तर तुम्ही विस्तारवादी आहात, तुमचं समाधानच होत नाही. आणि आम्ही मात्र इतरांना रिस्पेक्ट देणारे आहोत. बरोबर. आता जर रिस्पेक्ट देता जर माझा कोणते न्यूज जसे म्हणाले एवढा आहे की रे तो तुला त्रास देतो आणि तू मात्र त्याला हे करतोय, तर त्रास देत असताना सुद्धा प्लीज कोण करतं? काँग्रेस. चला एखादा पुण्यातला कॉमन विषय काढू, पुण्येश्वर काढू. चला काँग्रेसने आपली भूमिका सांगावी. आम्ही म्हणतो की पुण्येश्वर, त्याच्यावरून तर पुण्याचं नाव झालं ना. बरोबर. त्याच नावाच्या बाबतीत वाद निर्माण करतात. पुण्येश्वरच्या ठिकाणी मूळ जे मंदिर आहे ते मंदिर आहे, नंतर मस्जिद बांधली गेली. तुझं म्हणणं काय? नाही आमचं म्हणणं का आम्हाला मुस्लिम मत हवं. दॅट इज कॉल्ड अपीजमेंट, दॅट इज कॉल्ड लांबूलच्या. आम्ही त्यांना न्याय द्यायला तयार आहोत, लांबूलच्या नाही करणार. पण दादा इथे असं वाटत नाही का काँग्रेसने अशी वोटर बँक एस्टॅब्लिश केली जी ऍटलिस्ट एकत्र येऊन तरी वोट करते, आणि या बाबतीत हिंदू का एकत्र येऊ शकत नाही? तो प्रयत्न जनसंघाने आणि बीजेपीने केल्यामुळे सरकार आली ना, बाकीच्यांची नाही आली. त्यावेळेला उदयाला आले पक्षाने गेले. पण मुळात सरकार येण्यासाठी नाही, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची धारणाच ही आहे की हे हिंदू राष्ट्र आहे आणि ज्या हिंदू राष्ट्रातल्या हिंदू कल्पनेमध्ये मग इतरांना नमाज पडायला परवानगी नाहीये. हिंदू हा शब्द इतका व्यापक आहे, त्या हिंदू शब्दामध्ये इतरांना रिस्पेक्ट देणं आहे, इतरांची काळजी करणं आहे. हिंदू हा गुणवाचक शब्द आहे. 20 गुणवाचक वाक्य, प्रामाणिकपणा, बरोबर, प्रेम, आत्मीयता, दुसऱ्या मोठं म्हणजे हिंदू आहे. बरोबर. हिंदू ही उपासना पद्धती नाही आहे. हिंदू ही उपासना पद्धती असती तर हिंदू माणसाने कोण गणपतीची पूजा करतो, कोण शंकराची करतो, कोण होम करतो, मध्येच कोणते म्हणतं की नाही मी मूर्ती बनणार नाही. सगळेच हिंदू. हिंदू उपासना पद्धती आहे, हिंदू उपासना पद्धती आहे. हिंदू गुणवाचक शब्द आहे. ज्या गुणवाचक शब्दामध्येच इतरांना रिस्पेक्ट देणार आहे. तुमच्याकडे आहे का? मी मराठी कुराण 3 वेळा वाचलं, मी तुम्हाला वाचायला देईन.
त्या मराठी पुराणमध्ये लिहिलंय का, तुम्ही मला शोधून दाखवा, की आपण इतरांच्या धर्माचा आदर करावा, हा. असं लिहिलेलं आहे की आपला धर्म श्रेष्ठ. ते मान्य. इतरांचा धर्म श्रेष्ठ नाही कसं काय? बरोबर. तर आमचं तत्वज्ञान खूप व्यापक आहे. ते काय म्हणतात की तू एकाच घरामध्ये बायको करते शंकराची पूजा आणि नवरा नास्तिकच असतो. तो म्हणतो काही रोज पूजा करत बसते. ते मोठं नाव आहे, मी कोट नाही करू शकत. कोल्हापूरच्या राजकारणातलं, कोल्हापूरच्या समाजकारणातलं, बायको रोज संध्याकाळी अंबाबाईच्या मंदिरात गेल्याशिवाय घरी जाणार आणि नवऱ्याने आयुष्यावर देवदेवतांचं खंडन करण्यामध्ये वेळ घालला. पण तरी ते दोघे नवरा बायको होते, त्यांना मुला घरी त्यांचा संसार चालला. दिस इज कॉल्ड हिंदुत्व. ते नाव ऐकलं तर तुम्हाला धक्काच बसेल. तेही माझे मित्र होते, बायको माझी मैत्रिणी. ते रोज मला संध्याकाळी देवळात भेटायचे. तर कधीतरी ह्यांना तुमच्या मंदिरात आला की सगळं मंदिरात, पण तरी ते नवरा बायको होते. दिस इज कॉल्ड हिंदुत्व. तुमच्याकडे जाणणार आहे का? चला तुमच्या एका कुटुंबामध्ये असं दाखवा की तुमची एक घरातले कोणते मेंबर ही शंकराची भक्ती करते, जाणणार आहे? तुम्ही एकच परमेश्वर माना आणि त्या परमेश्वराला न मानणारा जो आहे त्याला काफर म्हटलं. बरोबर. असा तो बेसिकच फरक. आता याची जगभर चर्चा झाली आहे. कुठल्याच जगातल्या कुठल्याच धर्म इतका संकुचित नाही. बरोबर. तो म्हणतो की माझा धर्म श्रेष्ठ आहे. इतरांना कनिष्ठ कसं काय असेल? काँग्रेसशी भांडण नेहमी बीजेपीचं हे नेहमी येत राहील. पण तो म्हणतो असं त्या वोट बँकवर त्यांना वर्षानुवर्ष सरकार आणता आली. पहिल्यांदाच असं झालं, पहिलं 67 साली झालं. मध्य प्रदेशमध्ये कॉलेशन गव्हर्नमेंट बीजेपीने आणलं आणि सकलेशा मुख्यमंत्री झाले. परत 95ला झालं. मग इकडे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, प्रमोदजी वगैरे हा प्रयोग यशस्वी केला. तुमची वोट बँक ही त्याने सुरुवात होत असेल तर आम्ही पण ही वोट बँक कन्सॉलिडेट करू असं मग हिंदुत्व प्रकल्प मांडत होतं. कोण हिंदुत्व मांडत होतं? महाराष्ट्र राजकारण कोण मांडत होतं? शिवसेनेने सुरुवात केली, जनसंघाने सुरुवात केली, बीजेपीने सुरुवात केली आणि एक वोट बँक अशी क्रिएट करून एक कॉन्फिडन्स दिला की कितीही एकत्र वोटिंग त्याने केलं, बरोबर, तरी 10% 20% इकडे आहेत ना 70-80%, हे विखुरले जाऊ देऊ नका. ते म्हटल्यामुळे सरकार आली आणि येतील पुढे. तर बांगलादेश सारखे उदाहरण रोज लोकांना दिसतं. बरोबर.